नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मेडी लाईफ चॅनलमध्ये। मित्रांनो, आजचं जे आपण औषध घेऊन आलोय ते तुम्ही बघताय, लंग प्युअर नावाने हे मार्केटमध्ये सहजरित्या मिळतं। आणि याचं जर तुम्हाला ऑनलाईन जर मागवायचं असेल ना, तर हा फोन नंबर जर तुम्हाला दिसत असेल 911143715213 यावरून तुम्ही मागवू शकता। तर हे प्रोडक्ट कशासाठी वापरलं जातं याची माहिती मी तुम्हाला देणार आहे। त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत चॅनलचे व्हिडिओ बघताय आणि आणखीन सुद्धा तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील दिलेल्या बेल नोटिफिकेशन बटनला पण दाबा, जेणेकरून आमचे नवीन लेटेस्ट व्हिडिओ जे असतील ते तुम्हाला मिळत राहतील। मित्रांनो, आजचं जे युग आहे ते पोल्युशनने खूप आहे। या युगामध्ये एअर पोल्युशनमुळे खूप प्रकारचे कॅन्सर आणि दम्यासारखे आजार आज लहान मुलांना पण होत आहेत आणि वयोवृद्ध माणसांना पण होत आहेत, जेणेकरून त्यांना थोडंसं चाललं जरी थकवा लागतोय। तर अशांनी हे प्रोडक्ट वापरणं खूप छान प्रोडक्ट आहे मित्रांनो। तर हे नॅचर शुअर ह्या ब्रँडचं आहे आणि लंग प्युअर हे त्याचं नाव त्यांनी दिलेलं आहे आणि 896 रुपये किंमत आहे आणि 2 वर्षाचा एक्सपायरी टाइम ड्युरेशन आहे। मित्रांनो, हे पूर्णपणे 100% नॅचरल आणि सेफ इफेक्टिव्ह प्रोडक्ट आहे। हे एक आमच्या शेजारीच्याच आजींचं प्रोडक्ट आहे, त्यांना खूप छान परिणाम मिळाला आहे। काय जे त्यांनी म्हणजे साधारणतः त्यांचा हा 3रा डोस आहे, म्हणजे हा 3रा बॉक्स आहे। त्यांना पहिल्या 2 बॉक्समध्येच खूप छान परिणाम मिळाला। त्यांचं अंदाजे वजन 65 आहे आणि वय जे आहे आजींचं ते 65 वर्ष आहे। त्यांना खूप छान परिणाम मिळाला, त्यांनीच मला रेकमेंड केलं की हा व्हिडिओ बनव म्हणून। तर मित्रांनो, हे जे बॉक्स आहे तर याची जी किंमत तुम्हाला मी सांगितली 896 रुपये, तर हे तुम्हाला कमी रेटमध्ये पण मिळू शकतं। जर तुम्ही तुमच्या मेडिकल स्टोअरवाल्यासोबत जर कॉन्टॅक्ट केला तर त्याला डिस्काउंट विषयी विचारा। तर आजींनी जे आणले ते 730 रुपयाला त्यांना हे मिळालं होतं प्रोडक्ट, त्यामुळे तुम्ही हे बार्गेनिंग पण करू शकता यामध्ये। तर मित्रांनो, हे पूर्ण लंग प्युरिफाय करण्याचं काम करणार आहे। जे डिपोल्युटंट जे आपल्या डिपॉझिटंट असतात, तर म्हणजे आपल्या लंग्समध्ये जे डिपॉझिट झालेले असतात, फंगल स्पोर असतात, म्हणजे बुरशीचे जे कण असतात किंवा पोलन जे आपण म्हणतो परागकण, त्यांचे जे कण असतात आणि त्याचबरोबर जे धुळीचे कण वगैरे असतात, त्यामुळे जे आपल्या लंग्समध्ये जे रेडिशनेस असतो तो ब्लॅकनेस झालेला असतो, म्हणजे सिगारेट वगैरे ओढण्यामुळे वगैरे। तर तुम्हाला हे औषध वापरण्याने तुमचं जे आपले फुफ्फुस असतील ते रिकवर होण्याचं तुम्हाला दिसतील की रिकवर होत आहेत आणि पूर्णपणे नैसर्गिक कंटेंट यामध्ये आहे। जर ज्यांना दमा असेल किंवा लंग कॅन्सर असेल त्यांनी सुद्धा हे प्रोडक्ट वापरलं तरी त्यांना खूप छान परिणाम होईल। आता याचे डोस घ्यायचे कसे, तर याचे जे डोस आहेत तर ते डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही घेऊ शकतात आणि यांनी प्रिकॉशन्स दिलेले आहेत। नॉट रिकमेंडेड फॉर चिल्ड्रन अँड प्रेग्नंट लॅक्टेटिंग वुमन, पीपल्स विथ डायबेटिक, हाय BP आणि ऑटोइम्यून डिसीज और एनी मेडिकेशन शुड कन्सल्ट फिजिशियन बिफोर यूज। जर ज्यांना लहान मुलं असतील तर त्यांना हे डॉक्टरच्या सल्ल्याने द्या आणि किंवा तर जे डायबेटिक पेशंट असते किंवा ऑटोइम्यून डिसीजेस त्यांना असतात, त्यांना म्हणजे ॲलर्जीज वगैरे असतात, तर त्यांनी आणि डायबेटिक आणि हाय BP ज्यांना असतो त्यांनी हे अवॉइड करायचे किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने तुम्ही हे घेऊ शकता। पण मित्रांनो, मी सजेस्ट करेल की याचे जसे तर साईड इफेक्ट काहीच नाही आहेत, पण तुम्ही एक नॅचरल प्रोडक्ट असल्यामुळे तुम्ही हे वापरू शकता। आता याच्यातलं जे सगळे औषधी कंटेंट आहे ते सगळे औषधी म्हणजे नॅचरल कंटेंट आहेत, त्यामुळे याचे साईड इफेक्ट तर नाहीच आहेत। कारण की आजींचा जो म्हणजे आजींना जे इफेक्ट आले त्याच्यावरून मी तुम्हाला सांगतो आणि यासोबत काय करायचं नाही हे सांगतोय। याच्यासोबत स्मोकिंग करायची नाही आणि शॅलो ब्रीदिंग जे एक्सरसाइज असतं, जसं काय अनुलोम विलोम जे प्राणायाम असतं ते करायचं नाही आहे। आणि म्हणजे जर तुम्हाला खोकला येत असेल तर सप्रेस म्हणजे खोकला दाबून ठेवायचा नाही, तो मोकळा होऊ द्यायचा आहे। आणि जेव्हा पण तुम्ही घरात किंवा बाहेर असाल तर तुमच्या घरामध्ये काही असे रोप असतात, जसे काय RS या पाम आहे, स्नेक प्लांट आहेत, मनी प्लांट आहे, स्पायडर प्लांट किंवा रबर प्लांट, असे झाडं घरात लावा, जेणेकरून आपलं एअर प्युरिफिकेशनचं पण काम करत राहतील।
मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. धन्यवाद. आपला दिवस मंगलमय असो.